हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचे परत एकदा आपल्या ब्युटी मराठी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आय मेकअपवर थेरी देणार आहे. आईच्या कोणत्या पार्टला कोणते आय शॅडो लावले जातात आणि आईचे जे असे पार्ट आहेत ज्यांच्याविषयी आपण रेग्युलर लाईफमध्ये जास्त बोलत नाही, पण आपल्याला जेव्हा मेकअप करायचा असतो तेव्हा आईच्या ह्याच पार्टवर काम करायचं असते. त्यामुळे आय मेकअप करण्यापूर्वी किंवा शिकण्यापूर्वी आपल्याला आईच्या पार्टविषयी माहिती असणे खूप महत्त्वाचे असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आईच्या पार्टविषयी जाणून घेऊयात. आईच्या कोणत्या पार्टला कोणत्या आय शॅडोचे शेड लावले जातात सगळं काही डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर 1 आहे मिडल लीड. आता मिडल लीड म्हणजेच काय? मिडल लीड म्हणजे आपल्या डोळ्याच्या पापणीचा जो अगदी मधोमधचा भाग असतो, अगदी सेंटरचा जो भाग असतो, त्या भागाला बोलतात मिडल लीड. तर या मिडल लीडवरती नेहमी जे आय शॅडोचे मीडियम शेड असतात ते लावले जातात. मीडियम कलर म्हणजे कोणते कलर? मीडियम कलर म्हणजे जे डार्कही नसतील आणि लाईटही नसतील असे मीडियम कलर जे असतात ते नेहमी आपल्या पापणीच्या अगदी मधोमध लावले जातात. त्यानंतर ना आहे ब्रोबोन. ब्रोबोन म्हणजेच काय? ब्रोबोन म्हणजे आपल्या आयब्रोच्या अगदी खालचा जो भाग असतो, आयब्रोच्या टेम्पलच्या खालचा जो भाग असतो त्या भागाला बोलतात ब्रोबोन. ब्रोबोनला नेहमी हायलाईट केले जाते. हायलाईट करण्यासाठी आपण हायलायटरचा वापर करतो. हायलायटर नावाचे प्रोडक्ट असते, तर हायलायटरचा वापर ब्रोबोनला हायलाईट करण्यासाठी केला जातो. त्यानंतर आहे आउटर कॉर्नर. आउटर कॉर्नर म्हणजे आपल्या पापणीचा जो बाहेरच्या साईडचा कॉर्नर असतो त्या भागाला बोलतात आउटर कॉर्नर. तर ह्या आउटर कॉर्नरवरती नेहमी जे डार्क शेड असतात आय शॅडोचे ते लावले जातात. जसे मी इथे ब्लॅक कलर लावलेला आहे, अशा प्रकारचे हे डार्क शेड जे असतात ते नेहमी आउटर कॉर्नरला लावले जातात. नंतर आहे क्रीज लाईन. क्रीज लाईनला नेहमी काउंटर केले जाते. तर क्रीज लाईन म्हणजेच काय? क्रीज लाईन म्हणजे आपण जेव्हा डोळा उघडतो, डोळा उघडल्यानंतर जी लाईन पडते आपल्या आयब्रोच्या आणि आपल्या डोळ्याच्या पापणीच्या जी मधोमध लाईन असते त्या लाईनला बोलतात क्रीज लाईन. जसे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे अशा प्रकारची ही लाईन पडते, तर ह्या लाईनला बोलतात क्रीज लाईन. क्रीज लाईनला नेहमी काउंटर केले जाते. काउंटर आपण डोळ्याला शेप देण्यासाठी करतो. तर आता क्रीज लाईनवरती कोणते आय शॅडोचे शेड लावले जातात? लाईट, डार्क की मीडियम? तर मैत्रिणींनो, क्रीज लाईनवरती डार्कर शेड आणि मीडियम शेडचा वापर केला जातो. मीडियम शेडचे जे आय शॅडो असतात ते तुम्ही क्रीज लाईनवरती लावू शकता किंवा डार्कर कलर तुम्ही क्रीज लाईनवरती लावू शकता, पण जे लाईटर कलर असतात ते क्रीज लाईनवरती लावले जात नाहीत. त्यानंतर ना आहे अप्पर लॅश लाईन. अप्पर लॅश लाईन म्हणजे आपण पापणीच्या ज्या भागाला लायनर लावतो त्या भागाला बोलतात अप्पर लॅश लाईन. त्यानंतर ना आहे लोअर लॅश लाईन. लोअर लॅश लाईन म्हणजेच आपल्या डोळ्याच्या खालचा जो भाग असतो, आपल्या डोळ्याच्या खालच्या पापणीचा जो भाग असतो त्या भागाला बोलतात लोअर लॅश लाईन. ज्या भागाला आपण काजळ लावतो त्या भागाला वॉटर लाईन बोलतात. त्याबद्दल मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण आपण जिथे काजळ लावतो त्याच्या अगदी शेजारचा भाग जो असतो त्या भागाला बोलतात लोअर लॅश लाईन. लोअर लॅश लाईनवरती तुम्ही लाईट शेडही लावू शकता, मीडियमही लावू शकता आणि डार्कही लावू शकता, पण फक्त हलकासा लावायचा असतो आपल्याला. खूप जास्त डार्क नसतो करायचा आणि एकदम लाईट नॉर्मल असा आय शॅडो आपल्याला लोअर लॅश लाईनवरती लावायचा असतो. त्यानंतर ना आहे वॉटर लाईन. डोळ्याच्या ज्या भागाला आपण काजळ लावतो त्या भागाला बोलतात वॉटर लाईन. वॉटर लाईनच्या खालचा जो भाग असतो, वॉटर लाईनच्या अगदी शेजारचा जो भाग असतो त्या भागाला बोलतात लोअर लॅश लाईन. लोअर लॅश लाईनवरती आपण आय शॅडोचा हलकासा कलर लावतो, लाईट आय शॅडो लावतो. तर आता आहे टियर डक्ट. टियर डक्ट म्हणजेच काय? आपल्या डोळ्याचा जो समोरचा कॉर्नर असतो त्या कॉर्नरच्या बाहेरचा जो भाग असतो, डोळ्याच्या कॉर्नरचा बाहेरचा जो भाग असतो, डोळ्याच्या कॉर्नरचा आतला भाग नाही तर डोळ्याच्या कॉर्नर जेव्हा संपतो त्याच्या बाहेरचा जो भाग असतो त्या भागाला बोलतात टियर डक्ट. तर या टियर डक्टला हायलाईट केले जाते. हायलाईट आपण कोणते प्रोडक्ट वापरून करतो ते मी तुम्हाला सांगितलेच. आयब्रोच्या ब्रोबोनला आपण हायलाईट करतो आणि हायलाईट करण्यासाठी आपण हायलायटरचा वापर करतो. तर त्याच हायलायटरचा वापर आपल्याला टियर डक्टला हायलाईट करण्यासाठी करायचा असतो. तर मैत्रिणींनो, आपण आय मेकअपमध्ये टियर डक्टला आणि ब्रोबोनला हायलाईट का करतो? तर आपल्या डोळ्यांचा आकार मोठा दिसावा, डोळे एकदम छान उठून दिसावे, आय मेकअप छान दिसावा, त्यामुळे आपण टियर डक्टला आणि ब्रोबोनला हायलाईट करतो आणि हायलाईट करण्यासाठी हायलायटरचा वापर केला जातो. तर आता आहे इनर कॉर्नर. इनर कॉर्नर म्हणजेच आपल्या पापणीचा जो आतल्या साईडचा जो कॉर्नर असतो त्या भागाला बोलतात इनर कॉर्नर. म्हणजेच आपल्या नाकाच्या साईडचा जो भाग असतो त्या भागाला बोलतात इनर कॉर्नर. आणि आउटर कॉर्नर म्हणजेच आपल्या पापणीचा जो कानाच्या साईडचा भाग असतो, बाहेरच्या साईडचा जो भाग असतो त्या भागाला बोलतात आउटर कॉर्नर. आय होप की तुम्हाला समजलं असेल इनर कॉर्नर म्हणजेच काय, मिडल म्हणजेच काय आणि आउटर कॉर्नर म्हणजेच काय. तर या इनर कॉर्नर वरती नेहमी जे आय शॅडोचे लाईटर शेड
शेड असतात ते लावले जातात. आता लायटर शेड म्हणजेच कोणकोणते, सपोज आता व्हाईट कलरचा आय शॅडो आहे, तर व्हाईट शेड जो आहे तो आपल्याला नेहमी इनर कॉर्नरवरतीच लावायचा असतो. तो शेड आपण आउटर कॉर्नरवरती नाही लावू शकत, आपल्याला लायटर टू डार्कर जायचे असते. म्हणजेच आपल्याला इनर कॉर्नरवरती लाईट शेड, मिडलवरती मीडियम शेड आणि आउटर कॉर्नरवरती डार्क शेड, तर अशा प्रकारे आपल्याला लायटर टू डार्कर जायचे असते. तर जे ग्लिटरी आय शॅडो असतात, ज्यामध्ये ग्लिटर असते, ते आय शॅडो आपण कधीही आउटर कॉर्नरवरती अप्लाय नाही करत. जेव्हा आपण सिंगल आय शॅडो करतो, फक्त आपल्याला आयलिडवरती, पूर्ण आयलिडवरती ग्लिटर आय शॅडो अप्लाय करायचे असतात, तेव्हा आपण इनर कॉर्नर टू आउटर कॉर्नरपर्यंत ग्लिटरी आय शॅडो अप्लाय करू शकतो किंवा डार्क शेड अप्लाय करू शकतो. पूर्ण ब्लॅक आईज पण आपण करतो. ब्लॅक आईज जेव्हा करतो तेव्हा आपण इनर कॉर्नर, मिडल आणि आउटर कॉर्नरवरती पूर्ण डार्क आय शॅडो आपण करतो, स्मोकी आईज जेव्हा करतो तेव्हा. पण जेव्हा आपण अशा प्रकारचे आय शॅडो करतो, तर तेव्हा आपल्याला लायटर टू डार्कर जायचे असते. लाईट शेड, मीडियम शेड आणि नंतर डार्क शेड. तर जेव्हा आपल्याला सिंगल आय शॅडो करायचा असतो, तेव्हा आपण लाईट शेड पण पूर्ण आयलिडवरती लावू शकतो किंवा मग मीडियम शेड पण आपण पूर्ण आयलिडवरती लावू शकतो किंवा डार्क शेड पण आपण पूर्ण आयलिडवरती लावू शकतो, जेव्हा आपल्याला सिंगल आय शॅडो करायचा असेल तेव्हा. पण जेव्हा आपल्याला 2 कलर यूज करून किंवा 3 कलर यूज करून आय शॅडो क्रिएट करायचा असतो, तेव्हा आपल्याला नेहमी इनर कॉर्नरला लायटर शेड, मिडलला मीडियम शेड आणि आउटर कॉर्नरला डार्कर शेडच लावायचा असतो. तर हे काही रूल्स आहेत आय मेकअपचे, ज्यांना आपल्याला फॉलो करावंच लागतं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आय शॅडो किती फॉर्ममध्ये येतात, आय शॅडोच्या पिगमेंट्सबद्दल आपण जाणून घेणार आहोत आणि आय शॅडो चे चांगले ब्रँड्स कोणकोणते आहेत, हे सगळं काही डिटेलमध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकायला भेटलं असेल, तर प्लीज मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. थँक्स फॉर वॉचिंग.